नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा दोस्त आणि होस्ट मुसाफिर मंगेश आणि आज आपण आलो आहे पिंपळे सौदागर येथील वर्ल्ड पार्क या गार्डनला. तिथे Okay, let's व्हिजिट go. करण्याआधी आपण त्याचा एरियल व्ह्यू बघूया कसा दिसतो, की वरच्या साईडने त्या पार्कमधले जे सर्व बिल्डिंग्स आहेत केलेल्या ते कसे दिसतात आपल्याला आणि नंतर जाऊया आपण पार्कला व्हिजिट करायला. या गार्डनला इव्हिनिंग नंतरच व्हिजिट करणे खूप महत्त्वाचे आहे. दिवसभर गार्डनला व्हिजिट करू शकता, तुमच्या मुलांना घेऊन तिथे खेळायला जाऊ शकता. पण इव्हिनिंगला हे जे इथं वर्ल्ड पार्क म्हणजे इथं जे मॉन्युमेंट्स आहे, नंतर 7 वंडर्स ऑफ वर्ल्डमधले काही बिल्डिंग्स, आर्किटेक्चर्स इथं केलेले आहेत व्ह्यूसाठी. त्याच्या मिनिएचर कॉपीज इथं उभारण्यात आलेल्या आहे. त्याच्यावर रोषणाई केलेली असते, म्हणजे इव्हिनिंगला लायटिंग्स वगैरे असतात त्याच्यात लावलेल्या आणि ते हुबेहूब त्याच प्रकारे आपल्याला इथं पाहायला भेटतात. सो संध्याकाळी 5-6 नंतर जेव्हा अंधार पडतो तेव्हा आपण व्हिजिट केलं तर त्या गार्डनचं रूप अजूनच वेगळं दिसतंय आपल्याला आणि त्याच कारणासाठी आज आपण इथं आलेलो आहे. Ali, Ali.